कोजागिरी पौर्णिमा का साजरी केली जाते त्याच्याबद्दल आज आपण थोडी माहिती जाणून घेऊया. अश्विन पौर्णिमा ही कोजागिरी पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. ही पौर्णिमा शरद ऋतूतील अश्विन महिन्यात येते. या दिवशी रात्री लक्ष्मीची व ऐरावतावर बसलेल्या इंद्राची पूजा केली जाते. तसेच चंद्राला आटीव दुधाचा नैवेद्यही दाखवला जातो. या दिवशी दूध आटून त्यात केशर, पिस्ते, बदाम, चारुळ्या, वेलदोडे, जायफळ, साखर वगैरे गोष्टी घालून लक्ष्मीदेवीला नैवेद्य दाखविला जातो. दुधात मध्यरात्री पूर्ण चंद्राची किरणे पडू देतात आणि ते दूध मग प्राशन करतात. अशीही आख्यायिका सांगतात की मध्यरात्री साक्षात लक्ष्मीदेवी येऊन असे विचारते की कोण जागत आहे आणि त्याला धन देते, म्हणून या दिवसाला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात असे मानले जाते. ब्रह्मपुराणात निराळी पद्धत सांगितलेली आहे की रस्ते झाडावेत, घरे सुशोभित करावीत, दिवसाचा उपवास करावा, घराच्या जवळ अग्नी प्रज्वलित करावी, तसेच चंद्राची पूजा करून त्याला दूध व खिरीचा नैवेद्य दाखवावा. थँक्यू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.